हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते। कसे आहात सगळे? मी मस्त आणि मजेत आहे। तर अगोदर 100 आणि त्यानंतर लगेचच सिल्वर प्ले बटन यूट्यूबरच्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा आनंदाचा आणि कौतुकाचा दिवस असतो, कारण की हे बटन म्हणजे एक कौतुकाची थाप असते, आपण केलेल्या कष्टाचं फळ असतं। फायनली आपलं नाव कोणाचं आहे? दिवाळीपर्यंत 100 के होतील की नाही याची शंका होती, पण कधी कधी म्हणतात ना की आपला अंदाज चुकतो, कारण की आपलं कष्ट एवढं प्रामाणिक असतं ना की एखादं गोष्ट आपण ठरवल्यापेक्षा खूप लवकर येऊन जाते। अनबॉक्सिंग हे खूप दणक्यात नाही, पण फॅमिली सोबत होते आणि लक्ष्मी पूजन दिवशी याचाच खूप मोठा आनंद आहे। एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्यावरती आपलं फायनली यूट्यूब प्ले बटन आलेलं आहे आपल्या घरी। 100 के झाल्यावरती होतं, पण आज पूर्ण 150 के झालेले आहेत, 1.5 लाख सबस्क्रायबर झालेले आहेत। आणि 2 दिवसापूर्वी म्हणजे 10 तारखेची तारीख होती, पण 8 तारखेला आमच्या हातात आलेले अनबॉक्सिंग काढायचं थांब। पार्सल 2 दिवस घरात येऊन होतं, एवढी उत्सुकता होती ना खोलण्याची, पण मुहूर्त म्हटलं चला लक्ष्मी पूजन दिवशी करूया। आणि आजूबाजूच्या ह्या लेकरांपेक्षा जास्त मला उत्सुकता होती की आतमध्ये माझ्या नावाचं काहीतरी एवढ्या दुरून आलेलं आहे ना, आणि ते बघण्याची सगळ्यात जास्त उत्सुकता होती। कधी यायचंय कधी यायचंय, कॉलेजला असताना म्हणजे सोलापूरला डीएडला असताना पहिला नंबर आला म्हणून माझं पेपरमध्ये नाव छापून आलेलं वर्षा गायकवाड, आणि तेच नाव लग्नानंतर 10 वर्षानंतर एक गृहिणी म्हणून घरातून काहीतरी करते आणि ते अमेरिकेतून मला एखादा अवॉर्ड भेटतो। खरंच हे एका गृहिणीसाठी खूप कौतुकाचं असतं। पहिला सबस्क्रायबर तुमचा। फायनली अनबॉक्सिंग झालेलं आहे सिल्वर प्ले बटन वरती आपल्या चॅनलचं, म्हणजेच वर्षा गायकवाड हे नाव बघून एवढं भारी वाटलं ना, आणि खूप सगळ्यांना सुद्धा आनंद झाला घरातल्यांना। आपलं नाव हात मला नीट धर वर्षा, असं धर की तू माझं नाव कुठे बघा, इकडे बघ, इकडे बघ। सगळे लक्ष्मी पूजनसाठी तयार झालेले, त्यामुळे थोडासा उशीर पण होत होता, पण तरी सुद्धा अनबॉक्सिंग केलं, सेलिब्रेशन, फोटो काढले सगळ्यांसोबत, सगळ्यांनी बघितलं सुद्धा। पण थांब, काय सब कडे तिथे ताईकडे दे आरलं। तिकडे द्यायचं असं इकडे बघ, माझ्याकडे बघ रे तू।
कॉंग्रॅच्युलेशन. घ्या सगळेजण. तिला तिला चारा जरा थोडा. तिने स्वतःच खाऊन घेतला होता गरपडीने. थांबायचं का नाही जाऊ. मनासारखा केक किंवा डेकोरेशन काहीच नव्हतं. कारण की कसं आपण थोडं इमॅजिन केलेलं असतं ना वेगळं, की असं मी अनबॉक्सिंग करेल किंवा डेकोरेट करेल, पण तसं काही झालेलं नाही. पण दिवस, फॅमिली किंवा दिवाळी, लक्ष्मीपूजन या सगळ्या गोष्टींमुळे इतकं छान वाटलं आणि मनातून एवढं भारी वाटत होतं आणि कुठेतरी एकदम असं स्वतःचं कौतुकसुद्धा वाटलं. तर असं थोडक्यात अनबॉक्सिंग झालं आणि त्यानंतर मग आम्ही लक्ष्मीपूजनला इकडे ते आधी म्हणजे पूजेसाठी ठेवलं आणि त्यानंतर सगळी पूजा झाली. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे माझं माहेर मिस झालेलं आहे या अनबॉक्सिंगमध्ये. पण ज्यावेळेस मी माहेरी गेली ना त्यावेळेस मी असं ठरवलं होतं की सगळ्यांना दाखवावं एकत्रित ज्यावेळेस जमतील त्यावेळेस आणि थोडंसं शूट घ्यावं. पण असं म्हणजे क्षण आलेच नाहीत, कारण की मी दाखवलं त्यावेळेस संध्याकाळी म्हणा किंवा असं वेगवेगळ्या ठिकाणी किंवा वेगवेगळ्या टायमिंगला, त्याच्यामुळे मग ते राहून गेलं. तरीसुद्धा ही आमची सासरची फॅमिली आहे. तर चला, आम्ही हा खूप एन्जॉय केला दिवाळीचा दिवस, पहिला लक्ष्मीपूजनाचा, अनबॉक्सिंगचा आणि त्यासोबत फटाके, सगळ्या गोष्टी खूप भारी वाटल्या, खूप मन प्रसन्न झालेलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच तुमची साथ हवी आहे, कारण की हे सगळं शक्य झालेलं आहे तुमच्यामुळे, कारण की आपल्या पुढील प्रवासात तुमची अशीच साथ हवी आहे.